हय्यवा आज असा गोपाळ कालो आणि गोकुळ अष्टमीचा मोठो उपास असता. मोठो म्हणजे तो सोडूचो असता, तो 12च्या नंतर. आमचे बाबा जसे सांगतात, आळवावर पाणी पडला तेव्हा सोडा. आताची काय करतात माहिती नाही, पण आम्ही लहान होतो तेव्हा आळवावर पाणी पडला म्हणजे पाऊस कधीही पडान दे की उपास सोडून बसा, असे आमचे बाबा म्हणायचे. हसलास तर खाली कमेंटमध्ये सांगा आमका आवडला जेऊचो ह्यो व्हिडिओ तर खाली कमेंटमध्ये लिहा. आज काय गोकुळ अष्टमी आय म्हणता मोठो उपास काय करतं. चला आय एकच विचारतोय तिका काय वय आता काय घे साबुदाणे वडे वय साबुदाणे वडे नको, खारी पीठ कर. अच्छा मग ते मी खाईन उपासात. अच्छा अच्छा मग थालीपीठ तुका कशा बरोबर वया दह्या बरोबर नको, मला चटणी बरोबर दे. बरं आता ती दह्या बरोबर कित्या नको म्हणाली. आमच्याकडे श्रीकृष्णात दही घातल्याशिवाय उपास ह्यो सोडत नाही. या उपासाक काय कोरीच चाय पितात ना. होय सकाळी दुधाची चाय सुद्धा पियत नाही. ह्या उपासात या महत्व काय तर दही दूध ह्या उपासात खात नाही. जेव्हा उपास सोडतास तेव्हा तो घेऊनच खाऊ कयो म्हणजे दह्याचं एक घास घेऊकच होय आहे ना पानावर तसा. म्हणून ह्या उपासाक मी आता दही न घालता थालीपीठ करूचा तर मी एक वस्तू घालतलंय. चला आपण परब किचन मध्ये जाऊया आणि थालीपीठ करूया. नमस्कार मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झालो की उपासाची सुरुवात होता. उपास सुरू झाले की काय होता मोठा उपास असतात तर पोटभरीचो फराळ आपल्या वयोच असता. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे दही वडे केले त्याच्यात प्रेमिक्स केलेला असा. त्या प्रेमिक पासून मी आता त्या उपासाचा थालीपीठ करते. तर आपण खमंग काकडी घालू. चला करूया सुरुवात. आता ह्या आपला प्रेमिक्सा जा मी शेंगदाणे घालून आणि साबुदाणे घालून भाजून केलेला हा या प्रेमिकचा व्हिडिओ असा खाली लिंक देते. त्याच्यानंतर हे शेंगदाण्याचा कूट, याच्यात शेंगदाणे असले तरी शेंगदाण्याचा कूट हा. त्याच्याबरोबर बटाटो ना फक्त अर्धो उकडलेला आहे, जास्त नाही म्हणजे थोडंसं कच्चं थोडंसं हे अर्धो पर्सेंट म्हणजे 50%. त्याच्यानंतर ही काकडी, त्याच्यानंतर ह्या सेंदेव मीठ उपासाचा, हे आपले तीळ थोडेसे खमंग भाजून घेतलेले, जिऱ्याची पूड खमंग भाजून घेतलेली फक्त पूड केलंय, ही हिरवी मिरची. आता ही गावठी काकडी आहे. हे मी कधी पण कडू असता म्हणून काय केलंय देठाकडची घासून घासून घेतलंय आणि त्याचं फेस काढलंय, धुवून घेतलंय आणि सोलून पण घेतलंय. साली सकट घातलास तरी हरकत नाही, फक्त कडू आहे ती पहिली चेक करा. चला आता आपण ही काकडी किसून घेऊया. तुमच्याकडे मोठी किसणी आहे त्याने किसलास तरी चालत, पण मी शक्यतो बारीकच, माझ्याकडे पण असा मोठी किसणी स्टीलची बारीक ह्याने कसा आपला थालीपीठ असतात तर एकजीव चांगला होता. आता ह्याच्यात ना पाणी भरपूर सुटतेला काकडीत 90% पाणी असता. त्यामुळे आपल्या थालीपीठचं पीठ घालून ह्या पाण्यातच पीठ मळूचा. एक्स्ट्राचा पाणी लागला तरच घेऊचा हाती. बघा काकडीत पाणी किती सुटला. काकडी कधी पण किसली बारीक ह्याने की त्याच्यात 90% पाणी असतं, भरपूर पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात ना आपल्याला थालीपीठ कोलसवून घेऊ पया. एक्स्ट्राचा पाणी लागला तर हातीक लावून घेऊया, बस एवढाच पाणी लागतं. आता आपण बटाटो सुद्धा किसून घेऊया. एक अख्खो बटाटो घेतलाय मी, अर्धो कच्चो आणि अर्धो उकडून असो. आता हे अख्खो बटाटो माझो किसून झालेलो हा. तुम्ही कच्चो बटाटो घेतलास तर थालीपीठ जास्त वेळ शिजूचा लागत. असो जर घेतलास तर त्या काकडीच्या आणि थालीपीठच्या शेकण्यामध्ये चांगलं शेकून येतलो. आधी आपण ह्याच्यात थोडासा आपला ह्या पीठ घालून घेऊया प्रीमिक्स साबुदाणा आणि ह्याचा आता. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट मी थोडासा ठेवलाय प्रीमिक्स की त्या जर लयच जर पातळ झाला तर घालू बरा. आणि ही भाजलेल्या जिऱ्याची पूड सगळी. तर ह्या हिरवी मिरचीचे तुकडे तुमका किती कमी जास्त तिखट व्हाया तसा मी एक हिरवी मिरची मोठी होती त्याचे केले तुकडे बारीक. तुम्ही हे वाटून सुद्धा मिरची घालू शकतास. नंतर ह्या उपासाचा मीठ आणि ह्याच्यात थोडेसे तीळ घालते. नंतर वरसून आपल्या थालीपीठाक लावू हवेत. 1 चमचाभर घालून घेतले. आता ह्या सगळा कोलसवून घेऊया. आता मी 1 चमचा परत शेंगदाण्याचा कूट घालते आणि आपला ह्या पीठ घालते साबुदाण्याचा प्रीमिक्स. जसं आपण मळत जाऊ ना तसा काकडी पाणी जास्त सोडून देता. त्या पाण्यातच आपण ह्या पीठ थापून घेतलं थालीपीठाचा चांगला. याच्यात तुम्ही लाल मिरची पावडर घातलास तर आपल्या खमंग थालीपीठाक चांगलं रंग येत. जर उपासाक खात असेल तर जरूर घाला. आवडीनुसार त्याच्यामध्ये तुम्ही ओला खोबरा सुद्धा घाला असात तर ताहो छान लागता. या बघा पीठ आपल्या काकडीच्याच पाण्यात सगळा मळून झालेला. थालीपीठाक एवढा बसा म्हणजे असे गोळे घेतले आणि आपण थालीपीठ थापला तेलाच्या पिशवीवर.
हातासरशी आपल्या जर प्रेमिक्स असतात उपासाचा तर काही टेन्शन नसता. बघा लगेच आपण काकडी किसली, त्याच्यात बटाटो किसलो आणि त्या प्रेमिक्स मिक्स केला, थालीपीठ पटकन होता 10 मिनिटात. म्हणून प्रेमिक्स तयार करून ठेवा. आता आपण तवा ठेवूया तापत. मी नवीन तवो घेतलाय बघा. आपण कुठलीही वस्तू नवीन आणली तर ती प्रथम आपल्याला माहिती नसतं, कारण ती आपल्या हाताखालची नसतात. त्याच्यावर जर पहिल्यांदा काय चुकला असत तर माफ करा की त्या चिटाकतला काय होतला. बघूया. आता मी नवीन तव्याचं स्टिकर काढले गरम पाण्याने आणि चांगलं धुवून पुसून घेतलं. आता आपण थालीपीठ थापूक सुरुवात करूया. पाण्याचा हात घ्यावा किंवा तेलाचा हात घ्यावा. मी तेलाचंच घेतोय आणि आधी बटर पेपर घेतलंय मी, त्याका तेल लावतोय. तुम्ही हे तेलाची पिशवी घेवा, केळीचा पान असा ता घेवा. आता मी मोठोस गोळो घेतोय हो बघा. तुम्ही 2 थालीपीठ खाल असतं पोटभरात एवढा असा मी मोठो गोळो घेतलाय हो बघा. आता ह्याचा आपण थालीपीठ थापून घेऊया. आता हे थालीपीठ थापूक सुरुवात करूया. मी परत तेलाचा हात घेतलाय. थालीपीठ कडेने क्रॅक जाताच जास्त जाड पण नाही ठेवायचा, नाही तर आतून शिजायचा नाही. तसा आपण सगळे बटाटा वगैरे शिजवून घेतलेलाच, शेंगदाण्याचा कूट पण भाजलेला. हे बघा आपला थालीपीठ थापून झालेला. इतक्या जाडीचा ठेवलंय मी. हे बघा. आता आपण तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. मी हे शेंगदाण्याचंच तेल वापरते. ते लावून घेऊया, कारण ह्याच्यावर आपल्याला थालीपीठ आता घालून घ्यायचंय. आता ह्याच्या वरसून आपण तीळ घालून घेऊया. अशा हातीन थोडे दाबून घेऊया. ते सुद्धा जरा सुशोभित दिसता. तिळाने एक खमंगपणा येता आणि आपला थालीपीठ दिसता सुद्धा छान. म्हणून लावून बघा तीळ. आता बटर पेपर खाली असं हात घातलाय. आता आपण घालून घेऊया थालीपीठ. सावकाश टाका, तेलाचे हे हातावर उडतील. वा मस्त. आता इथून सुद्धा आपण तीळ भुरभुरून घेऊया. तीळ भुरभुरता भुरभुरता हात्याक ना असा तेल लावायचा आणि असे होल पाडायचे. थंय आपल्या कसा तूप तेल असा सोडूक येता. आता एक रवलो मध्ये बॉट खाली तव्यापर्यंत जाता, हात भाजता, पण छान दिसतात ते. आता हे घालून घेतलंय. मीडियम आच करते मी. मंद आचेवरच आपण हे भाजून घ्यायचंय खमंग. आणि कडेने असं हे तेल तूप काय असेल ते सोडा. मी तेल सोडते आणि हे जे आपण होल केलेत ना बोटाने, त्याच्यात एक एक थेंब असं सोडून द्यायचं. थालीपीठ ना मग आपलं खाली करपणार नाही आणि तेल सगळीकडे लागून छान असं तव्याला सुद्धा चिटकणार नाही आणि खमंग लागेल. आता आपण चारी बाजूचा काविलता घालून सरकवून घेऊया. मस्त. काय कलर आलाय. आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा असाच रंग येईपर्यंत थालीपीठ शेकून घेऊया. बरोबर मी 5-10 मिनिटं चांगला दोन्ही बाजूने शेकून घेतलेला आहे. आता आपण काढूया. मागची बाजू आता ताटलीमध्येच बघा तुम्ही. हा हा, सुरेख रंग आणि जो खमंग काकडीचा दरवळतोय ना परब किचन मध्ये. वा वा. भले किती प्लेन करून घेतलास तरी त्या कडेने फाटायचा आता फाटतातच, कारण थालीपीठ हा या कडेने क्रॅक तेका जातच. पण हा लगेच थापून पण होता. या थालीपीठ एकदम जाड पण नाही थापायचा की त्या ह्याच्यामध्ये काय असं तर शिजाक वया. तरी पण आपण ह्याच्यात बटाटो वगैरे उकडून घेतलेलो, शेंगदाण्याचा कूट भाजून घातलेला आणि प्रीमिक्स पण आपला चांगला भाजलेला, त्यामुळे काय एवढा नाही. मी इतपत जाडीचं ठेवलंय. ह्या बघा. आता चारी बाजूने बोटाने असं हे थापून घेऊया. तुम्हाला वरती जर होल करायला जमत नसतील तर इथे आपण असे होल करून घ्यायचे. आता हे असे होल करून घेतलेत मी. आता ह्याच्यावर आपण तीळ भुरभुरून घेऊया.
ह्याचा रंग इतका सुंदर आलाय ना, आणि जो खमंग दरवळतोय आपल्या परब किचन मध्ये काकडीचा आणि तिळाचा, ह्याच्या एकाच्या जागी 2-3 थालीपीठ गरमागरम नक्कीच कोणी उडवेल. मग तो उपास आहे हे बघणार पण नाही. चला आता आपण हा काढून घेऊया. याची दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवत नाही, पण माझा अंदाज आहे ह्या आपल्या 5-6 मिनिटात चांगली ती शेकली असणार. तुम्ही आता डायरेक्टच बघा ताटलीत. आहा, काय सुंदर रंग आलाय आणि जो खमंग दरवळतोय ना काकडीचा आणि तिळाचा, मस्तच. चला आता आपण हे गरम गरम थालीपीठ सर्व करूया. त्याच्याबरोबर गोड दही, नाहीतर आपली नारळाची चटणी, आणि हे आपलं गोड दही. थालीपीठ सोबत तुम्ही दही सुद्धा खाऊ शकता आणि नारळाची चटणी सुद्धा. ही जी ओल्या नारळाची चटणी आहे ना, ती थालीपीठासोबत खमंग लागतात. हिची जर लिंक हवी असतात तर मी खाली देते. तरी पण मी सांगते, खोबरा घ्यावा, हिरवी मिरची घ्यावा आणि थोडासा आला, साखर आणि लिंबू पिळा. मस्त. जर तुम्ही थालीपीठात खोबरा नाही घातला तर ह्या चटणी सोबत नक्की खावा. झाला काय होय होय, झाले. गरमागरम केलंय. बघ पाय कसे लागतात ते, आणि कसे लागले तर तूच सांग. खोबऱ्याची चटणी पण दिलंय ती बघ. सांग झाले चांगले आहे. चांगले झाले. आईन सांगितल्या मस्त झाला. हिला एकदा प्रमाण दिल्या ना की मस्त झाला, मग सगळ्यांना आवडला. असं तुमच्या घरात होता काय तर खाली कमेंट मध्ये सांगा. आता ह्याच्यासाठी मी काय टाकलेलं आहे तर आहे काकडीचा स्वाद येता ना, बघा. शरीरात पचूक काकडी थंड, कारण काकडीमध्ये पाणी भरपूर असतं. आणि तिला सांगितलं ह्या उपासात खोबऱ्याची चटणी कर, तर खोबऱ्याची चटणी केलंय. तसे हे थालीपीठ दह्या सुद्धा बरोबर लागतं, चांगले लागतं. कुठला दुसरा उपास असतात तर दह्यासोबत खाऊन बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा कोणती रेसिपी हवी असाल तर परब किचन मध्ये खाली कमेंट करून नक्की सांगा. नवीन रेसिपी सोबत नंतर भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.